डायवर्सिटी जर काबार जाता जाल्यार त्याच्या बद्दल जागृताय करची आमच्या ऑनरेबल सीएम सर ह्या गजाली खातीर सदांच आसता, कारण ते स्वतः एका गांवांसून आयिल्ले आसा आणि निसर्गरम्य गांवांसून येयल्ले आसा. मला बायोडायव्हर्सिटीमध्ये इंटरेस्ट तयार झाला ती एक प्रकारे गोव्यातनं झाली, कारण 1987-88 मध्ये आम्ही एक पश्चिम घाट बचाव मोहीम म्हणून काढली होती आणि त्याच्यात काही लोक नवापूर गुजरातपासून गोव्यापर्यंत 100 दिवसात चालले आणि कन्याकुमारीपासून गोव्याला 100 दिवसात चालले आणि या मोहिमेचे सगळं जे आखणी आणि कार्यक्रम झाला होता ते आमचे पीसफुल सोसायटीचे कलानंद मणी आणि जगदीश गोडबोले अशा सगळ्या लोकांच्या बरोबर झालं होतं आणि मी त्यात सहभागी होते. मी खूप तेव्हा पश्चिम घाट चालले आणि आम्हाला लक्षात आलं की नॉर्दर्न वेस्टर्न घाटामध्ये म्हणजे आपल्या उत्तर सह्याद्रीमध्ये ज्याच्यात गोवा पण ठरला जातो तिथे खूप काम व्हायचं राहिलेलं आहे आणि तिथपासून मग मी याच्यात पडले. आम्ही विशेषतः लोकसहभागातनं ज्या देवराया आहेत त्याचं पुनरुज्जीवन म्हणजे रिस्टोरेशन कसं करता येईल याच्यावरती काम करतो आणि त्याहीपेक्षा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे कोकणातले भाग आहेत तिथे सरकारी जंगल फारसं नाही आहे, ते खाजगी मालकीचं आहे. तर लोकांच्या मदतीने BMCजना इन्व्हॉल्व करून किंवा ग्रामपंचायत आणि मालकांना इन्व्हॉल्व करून आपण त्यांना इन्सेंटिव्ह कसं देतो ह्याच्यावरती आम्ही काम करतो. आणि रिस्टोरेशन म्हणजे आत्ता भारत सरकारने बॉर्न चॅलेंज जे ॲक्सेप्ट केलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला भरपूर रिजनरेशन आणि रिस्टोरेशन करायचं आहे. त्याचे रिकॅप NDC हे जे प्रोग्राम चालतात तर ते पण आम्ही अनेक ठिकाणी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये सरकारबरोबर काम करतो. आणि गोव्यातली बायोडायव्हर्सिटी ही अत्यंत युनिक आहे. म्हणजे तुमच्याकडे स्लेंडर लॉरीज पण आहेत, तुमच्याकडे लोगोपिटॅलमसारखी झाडं आहेत, तुमच्याकडे अनेक जायंट मोठी महावृक्ष आहेत मोठे आणि या सगळ्याचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी. सुरुवातीला मी पश्चिम घाटामध्ये म्हणजे सह्याद्रीमध्ये खूप फिरलो. नवापूरपासून कन्याकुमारीपर्यंत खाली तळभागातून खूप भ्रमंती केली आणि माझ्या वाचनामध्ये एक पुस्तक आलं. आर्थर क्रॉफर्डने एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव लिजन्स ऑफ कोकण म्हणून आणि ते 1862 साली पब्लिश झालेलं पुस्तक आहे. आणि त्याच्यामध्ये क्रॉफर्डने असं म्हटलं आहे, म्हणजे त्याला काही फारशी सह्याद्रीची माहिती नाही, परंतु तो असं म्हणतो की सह्याद्री हा जर एक पुरुष समजला तर त्या पुरुषाच्या राजपुरुष समजला तर त्या पुरुषाच्या मस्तकावरती जो मुकुट आहे तो मुकुट म्हणजे गोवा आहे असं आर्थर क्रॉफर्ड म्हणतो. आणि क्रॉफर्डनी त्याला मुकुट असं का म्हटलंय तर त्याच्या मर्यादित ज्ञानामध्ये क्रॉफर्डने असं सांगितलं की जेव्हा परशुरामांनी ही भूमी तयार केली, समुद्र मागा हटला, तेव्हा परशुराम म्हणला की या पुरुषाला एक मुकुट हवा आणि तो मुकुट म्हणून त्यांनी गोव्याची आम्ही म्हणता की लोकल फूड आणि कल्चर हाजेर त्यांनी भर दिवचो. इको टुरिझम हाजेर चडांत चड मोठ्या प्रमाणात भर दिवचो. कम्युनिटी बेस्ड कन्झर्वेशन हे करपा खातीर त्यांच्यानी स्ट्रेस दिवचो जाल्यार आमकां आनीकूय बी खूप मोठ्या प्रमाणात ताजेर आमकां आनीक टुरिस्टांक आमी चड मोठ्या प्रमाणात अट्रॅक्ट करपाक शकतले. आमी सदोदीत पळयता की गोवा बायोडायव्हर्सिटी बोर्ड हे आपलो वेगवेगळे म्हणजे आतां म्हज्या हस्ते तांच्यांनी 7 सेंटरां ओपन केली. 7 सेंटराच्या पयलीं 2 सेंटरां पाळी आनी कुडचडे हांगासर आशिल्ल्या वेगवेगळ्या महिलांक आमच्या शेतांनी किंवा आमच्या परिसरात मेळपी सगळे प्रॉडक्ट ते पयलीं वेस्ट जाताले. हांव म्हणटा तमालपत्रा पासून ते भिंडा पर्यंत सगळी वेस्ट जावन वयताली. म्हणून इवन दो फणस हो सगळो वेस्ट जातालो, बट तो हाडून ताका रियूज कसो करप म्हणजे यूज कसो करप आणि तो प्रिजर्व कसो करप आणि तो मार्केटान कसो हाडप हाच्या खातीर बरी प्रोसेसिंग सेंटरां पयलीं 2 सुरवात केली. तातूंतल्यान खुबश्या महिलांक ट्रेनिंग दिली. म्हाका दिसता दोनूय सेंटर आमची मागीर ती सोलां पॅक करूं किंवा ताम्रपत्र पॅक करूनी आगळ पॅक करूनी आयस्क्रिमी खातीर घरांचो पल्प पॅक करून धाडून हे वेगवेगळे करपाक शिकलो. आणि प्राऊडली आज हांव अनाउन्स करता की 7 बायोडायव्हर्सिटीची प्रोसेसिंग सेंटर आज आमी उक्तावण करता. ह्या दिसा हे एक खूप व्हड काम आसा. तितून करून कुडण्या जाले, आमच्या पिसुल्ल्या जाले, पिळगांव जाले आणि वेगवेगळी अशी 7 सेंटरां आज ओपन जाता. त्या परिसरातल्या सगळ्या महिलांक आमी जाका म्हणटा की उपजिविकेचें साधन हे आमी हेच्या मार्फत दिवपाक शकतले.